मंजिल तो मिल ही जाएगी, भटकते ही सही, गुमराह तो वो लोग है जो घर से निकले ही नाही। तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत अख्खा मसाला किंवा आपण ज्याला खडा मसाला म्हणतो तो त्या पॅकिंगचा व्यवसाय कसा करायचा। आता बरेचसे लोक म्हणतील खडा मसाल्याचा काय पॅकिंग करायचं, कशा पद्धतीने करायचं, काय पुढे व्यवसाय असतो का? तर तो विषय नाही आहे। विषय आहे की या पॅन्डेमिकच्या काळामध्ये विषय असा झाला आहे की बऱ्याच लोकांच्या नोकऱ्या गेल्यात, बऱ्याच लोकांच्या हाताला कामधंदा नाही आहे। मग काय केलं पाहिजे? तर एकदम कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये असलेला हा व्यवसाय आहे। बरेचसे लोकांना माहिती असेल की हा व्यवसाय नेमकं कसा करतात, काय करतात, परंतु बरेचसे लोक करत नाहीत, इग्नोर करतात ह्या गोष्टी। परंतु ही इग्नोर करायची गोष्ट नाही की हा व्यवसाय तुम्हाला 1000-2000 रुपये रोजची मिळवून देऊ शकते, असा व्यवसाय आहे। तर करायचंय का आपल्याला, नेमकं करायचंय काय, याच्यावरती आपण हा व्हिडिओ स्टार्ट करू आपण। की आपल्याला लागणारं साहित्य, या पॅकिंगचा व्यवसाय सुरू करण्यासाठी लागणारं साहित्य, एक पॅकिंग मशीन लागेल आपल्याला। एक छोटीशी 500-700 रुपये 1000 रुपयाची पॅकिंग मशीन येते, ती पॅकिंग मशीन लागेल। त्याचप्रमाणे आपल्याला प्लास्टिकच्या छोट्या प्लास्टिकच्या बॅग असतात, एक 10-20 ग्रॅम त्याच्यामध्ये माल बसल अशा प्लास्टिकच्या 100-150 रुपये किलोने आपल्याला त्या बॅग भेटतात, त्या बॅग पाहिजे असतात। त्याचप्रमाणे आपल्याला अख्खा मसाला आपण अर्धा किलो किंवा 1 किलो मार्केटमध्ये, होलसेल मार्केटमध्ये जाऊन आपण खरेदी करू शकतो। तो आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी मोठमोठे दुकानदार असतात, यांच्याकडून हा माल आपण खरेदी करू शकतो। आणि आपल्याला पुष्टे लागतात, पट्ट्या लागतात। मी तुम्हाला इथं दाखवलंच की नेमकं कसल्या पट्ट्या असतात आणि कशा पद्धतीने ते पॅक होत जातात। म्हणजे तुम्हाला चित्र दाखवलं तुमच्या लक्षात येईल की व्हिज्युअलने जरा माणसाच्या लवकर लक्षात येतं, म्हणून मी ते चित्र दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करेन। तर विषय असा आहे की आता मग त्या पुढ्याचा काय करायचं नेमकं, आपण सर्व मसाले आणले, पॅकिंग मशीन घेतली, प्लास्टिकच्या बॅग्स आणल्या, आणि आता मग काय करायचं? तर त्या बॅगमध्ये तुम्ही कधी दुकानात गेला असाल, किराणा दुकानामध्ये, तर तुम्ही पाहिलं असेल की ते बॅग लटकवलेल्या असतात आणि 10-10 रुपयाला त्या पुड्या विकल्या जातात दुकानामध्ये, रिटेलमध्ये। तर आपण काय करायचंय की एक 10 ग्रॅम किंवा 15 ग्रॅमची आपल्याला पुडी बनवायची त्याची, म्हणजे वजन करायचं त्याचं 15 ग्रॅमच्या भरायला पाहिजे। नॉर्मली 15 ग्रॅमच्या भरलेल्या असतात, म्हणजे ज्यावेळेस आपण मार्केटमधून रेडीमेड विकत घेतो त्यावेळेस ते 15 ग्रॅमच्या पुड्या असतात किंवा 14 ग्रॅमच्या पुड्या असतात। तर त्याच्या पुड्या आपण भरायच्या आहेत। त्या भरल्यानंतर त्या पुष्ट्याला स्टेपलरने पॅक करत चालायचं, स्टेपलर लावत चालायचं, पॅकिंग करून स्टेपलरने त्या पुष्ट्याला जोडत चालायच्या आहेत। आता एका साईडला 15, दुसऱ्या साईडला 15, अशा 30 याचा आपण त्याला पत्ता म्हणतो, आपण मार्केटच्या भाषेत त्याला पत्ता म्हणतात। तर तो पत्ता तयार करायचा आहे। तर एका पत्त्याची किंमत, म्हणजे एका पुडीची किंमत, त्या पत्त्याच्या एका पुडीची किंमत 5 ते 5.5 रुपये एवढी येते। म्हणजे आपण ॲव्हरेज पकडून चलूया की 5 रुपये किंमत येते। तर 5 रुपये किंमत आल्यानंतर आपल्याला विक्री त्याची 7 ते 7.5 रुपयाला करायची असते। म्हणजे जवळजवळ एका पुडी मागं आपल्याला 1.5 ते 2 रुपये फायदा होता। आपण 2 रुपये ॲव्हरेज प्रॉफिट पकडून चलूया। तर आपल्याला विषय असा करायचा आहे की त्या 30 पुड्या मागं आपल्याला 60 रुपये भेटतात। मग आपण किती पत्ते विकल्यानंतर आपल्याला एक पत्त्यापाठी मग आपल्याला 60 रुपये भेटतात किंवा 50 रुपये पकडा तुम्ही, एका पत्त्यामागं 50 रुपये भेटतात। तर मग त्या 50 रुपयेच्या, समजा आपल्याला 1000 रुपये कमवायचे, तर आपण किती पत्ते विकले पाहिजेत हे आपण रँडमली ठरवा। जवळजवळ 20, 25, 50, 25 पत्ते तर तुम्ही आरामात विकू शकता। 25 × 50, 25 125, 1250 रुपये आपल्याला आरामात 50 पत्ते विकल्यानंतर, 25 पत्ते विकल्यानंतर मिळू शकतात। एवढं तर 100%, एवढं 100%। 25 125 म्हणजे 1250 रुपये। तुम्ही 1000 रुपये तुमचा खर्च जाऊन 1000 रुपये निव्वळ नफा त्या ठिकाणी याच्यातून रँडमली कमवू शकता। असं काही नाही की तुम्ही एवढे 1000 रुपयेच कमवू शकता, तुम्ही 5000 रुपये सुद्धा कमवू शकता ज्यावेळेस तुमचे मार्केटिंग स्किल, सेलिंग स्किल वाढतील। हे पहा, हा व्यवसाय तुम्हाला बेस तयार करून देईल। त्यानंतर तुम्ही तुमचा व्यवसाय कितीही मोठ्या पद्धतीने स्केलअप करू शकता, कितीही मोठा बनवू शकता, याला काही लिमिट नाही। त्याच्यामुळं तुम्ही लक्षात घ्या की तुम्ही हा छोटा व्यवसाय करताय म्हणून तुम्ही कुठेतरी एकदम गलिच्छ, अतिशय कमी दर्जाचं काम करताय असं काही नाही। अतिशय चांगलं मोठ्या प्रमाणात काम करताय तुम्ही।
आणि हा स्केलअप होऊ शकतो, मोठ्या इंडस्ट्रीत त्याचं रूपांतर होऊ शकतं, हे सांगायची गरज नाही. तुम्ही त्यानंतर तुमचा बिझनेस सेटअप झाल्यानंतर एक तुम्हाला 5-50 दुकानदार भेटलेत किंवा 100 दुकानदार भेटलेत आणि तुम्ही त्यांना सप्लाय करताय महिन्याला माल. त्याच्यामध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट सुद्धा जास्त नाही, एक 5 ते 10 हजार रुपयामध्ये तुम्ही हा व्यवसाय करू शकता. तर ज्यावेळेस तुमचं बिझनेस वाढेल त्यावेळेस तुम्ही तुमच्या ज्या पुष्ट्या असतात त्या पत्ता असतो त्याच्यावरती तुमच्या नावाची ब्रँडिंग करू शकता. तुमचा ब्रँड नेम, तुमचं फोन नंबर, तुमचा ॲड्रेस देऊ शकता, कस्टमर केअर नंबर देऊ शकता. कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर त्या नंबरवरती लोक फोन करू शकतात. त्याच्यानंतर तुम्ही पॅकिंग इंडस्ट्रीमध्ये एंटर करू शकता. पॅकिंग मशीन लावून मोठ्याला तो वेगळा विषय आहे, परंतु कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये एक तर 5-10 हजार रुपयामध्ये तुम्ही हा बिझनेस अतिशय चांगल्या पद्धतीने करू शकता. मला वाटतं की असा बिझनेस तुम्हाला लवकर भेटणार नाही. अतिशय चांगला बिझनेस आहे. तुम्ही जर ठरवलं तर एक महिन्याला 40-50 हजार रुपये या बिझनेसमधून आरामात कमवू शकता. जर कोणाच्या पॅन्डेमिकमध्ये नोकऱ्या गेल्या असतील आणि 25-30 हजार रुपये ते कमवत असतील तर हा व्यवसाय तुम्ही 2-3 तास केला रोजचा तरीही एवढे पैसे कमवू शकता, याची मी गॅरंटी देतो. आता याचं मार्केट नेमकं कुठं आहे? प्रत्येक किराणा दुकान जाऊ तुम्ही, प्रत्येक किराणा दुकानात जा, याचं मार्केट प्रत्येक किराणा दुकानामध्ये आहे. प्रत्येक दुकानामध्ये गेलं तर तुम्हाला या खड्या मसाल्याच्या पुड्या त्या पुष्ट्याला लावलेला दिसणारच आहे. तुम्ही एकदा सर्वे करा जाऊन मार्केटमध्ये की नेमकं हे चालतंय का नाही, प्रोडक्ट नेमकं काय आहे याचं. तर तुम्ही गेल्यावरती तुमच्या लक्षात येईल की प्रत्येक ठिकाणी हा माल विकला जातो, प्रत्येक दुकानामध्ये हा माल विकला जातो. प्रत्येक दुकानदार कमीत कमी एक पत्ता रोज विकतो. म्हणजे विचार करा तुम्ही, एक पत्ता रोज विकतो म्हणजे जर तुम्हाला 100 दुकानदार तुमच्याकडे असतील आणि प्रत्येक जण एक पत्ता विकत असेल तर 100 पत्ते रोज जाऊ शकतात तुमचे. 100 पत्ते रोज गेल्यावरती 100 गुणिले 50 5,000 रुपये प्रॉफिट तुम्हाला होऊ शकतो. हे नॉर्मली मी सांगतोय. जर तुम्ही तालुकाभर हिंडला, तुम्ही एक तुमचा गट पकडला 10 गावांचा 20 गावांचा तर याच्यात आणखीही तुम्ही जास्त प्रॉफिट कमवू शकता. तर मित्रांनो, हा एक बिझनेस माझ्या डोक्यामध्ये आला होता की कशा पद्धतीने हा केला पाहिजे आणि काय याच्या संदर्भात तुम्हाला माहिती दिली पाहिजे. तुम्ही एक्सपर्ट आहातच. तुम्ही जर मार्केटमध्ये गेला आणि तुम्ही चौकशी केली तर तुम्हाला सर्व माहिती मिळणार आहे त्याच्यातून. आणि तुम्ही हा व्यवसाय ज्यावेळेस तुम्ही मार्केटमध्ये जाताल, तुम्ही फिरताल आणि मग तुमच्या लक्षात येईल त्यावेळेसच करा. आणि कमी भांडवलाचा व्यवसाय आहे, तुम्ही कधीही बंद करू शकता. तुम्हाला वाटलं नाही आपल्याला याच्यात परवडत नाही, असं होणार नाही, परवडत नाही. परंतु जर असं वाटलं तर तुम्ही कधीही बंद करू शकता, असं काही नाही. आणि जास्त इन्व्हेस्टमेंट नसल्यामुळे तुम्हाला काही त्याचं वाईट सुद्धा वाटणार नाही की लाखोचा करोडोचा लॉस झालाय, 50,000 1 लाख रुपयाचा लॉस झाला, असं काहीही होणार नाही. तो लॉस तुम्ही भरून काढू शकता. तुमच्याकडे मसाले आहेत, प्लास्टिक आहे, हे सगळं तुम्ही परत मार्केटमध्ये जाऊन विकलं तरीही तुम्हाला तुमचे पैसे परत मिळू शकतात. तर हा अशा प्रकारचा व्यवसाय आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे प्रॉफिट मिळवून देणारा व्यवसाय आहे. त्याच्यामुळे तुम्ही लक्षात घ्या की याच्यातून तुम्हाला चांगले पैसे भेटू शकतात. तुम्ही हा व्यवसाय जरूर करा. ज्यांच्याकडे जास्त पैसे आहेत त्यांच्यासाठी हा व्यवसाय नाही मित्रांनो. ज्यांच्याकडे 1 लाख 2 लाख रुपये आहेत तर तुम्ही वेगळे व्यवसाय निवडा. भरपूर व्यवसाय आहेत तुमच्यासाठी सुद्धा, भरपूर व्यवसाय आहेत. आमच्या चॅनलवरती जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. तुम्हाला नोटिफिकेशन येतील. वेगवेगळ्या व्यवसायाचे आयडियाज मी तुमच्याशी शेअर करत असतो आणि त्या व्यवसायाचे आयडियाज काही लोक ते व्यवसाय करत आहेत, काही लोक करण्याच्या तयारीत आहेत, काही लोक नाही करत आहेत. त्याच्यामध्ये काही विषय नाही आहे. परंतु ज्या लोकांना असं वाटतं की आपण व्यवसाय केला पाहिजे, व्यवसायातून पैसे कमवले पाहिजे, आपण मोठं एक व्यक्तिमत्व झालं पाहिजे, मार्केटमध्ये आपलं नाव झालं पाहिजे, तर तुम्ही छोट्यातून छोट्या भांडवलातून व्यवसायाला सुरुवात करा आणि मग व्यवसाय स्केलअप करत जा. तर मित्रांनो, मला या व्यवसायाविषयी एवढंच सांगायचं होतं. मित्रांनो, जर तुम्हाला याच्यातल्या काही कन्सेप्ट कळायला नसतील किंवा काही गोष्टी कळायला नसतील तर तुम्ही मला खाली कमेंट करून विचारू शकता की नेमकं कसं करायला पाहिजे, काय करायला पाहिजे, रेट कसे काढायचे. तर मी सांगितलेलं तर सगळं आहे, परंतु तुम्हाला तरी कळालं नसेल तर तुम्ही मला खाली कमेंट करा. म्हणजे समजलं नसेल किंवा तुमच्या लक्षात नसेल आलं किंवा मला सांगता नसेल आलं तर तुम्ही मला कमेंट करून कळवू शकता. मी तुम्हाला नक्की सांगण्याचा प्रयत्न करेन की नेमकं काय करायला पाहिजे. आणि तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या मित्रांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे तर तुम्ही शेअर करा. व्हॉट्सॲपला करा, यूट्यूबला करा, फेसबुकला करा, इतर ठिकाणी करा, शेअर करा, जेणेकरून मला मोटिवेट होतो मी की आणखी व्हिडिओ बनवले पाहिजेत. तर मित्रांनो, बस एवढंच सांगायचं होतं. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि या व्हिडिओला
लोकांपर्यंत पोहोचवा शेअर करून. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद. वंदे मातरम.